शिवराय मित्रांनो, जर तुम्हाला खूप दिवसापासून खोकला असेल आणि आरामच नसेल होत, खूप गळ्यात कसतरी होत असेल, तर आपल्याकडे एक आयुर्वेदिक उपाय आहे. तो मी तुम्हाला आता सांगतो. सर्वांच्याच घरात त्या गोष्टी असतात आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला त्याची विधी दाखवतो. चला, हे आहे ते सर्व इन्ग्रेडियंट्स. हे तेजपत्ता, कलमी, काली मिरी, ओवा आणि लवंग. हे पाणी कशासाठी घेतलंय आता मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे. हे तेजपत्ता जो असतो, हा तेजपत्ता या पाण्यात थोडासा असा डीप करून हा काढून घ्यायचा बाहेर. तसे सर्वच जेवढे पण आपल्याकडे तेजपत्ते आहे सर्व पाण्यातून असे काढून ठेवून द्यायचे आणि याला थोडं सध्यासाठी पाण्यातून काढून इथे ठेवून द्यायचं. आणि हे जे आपण सर्व इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहे हे सर्व आपण गॅस लावून घेतलेली आहे आणि गॅसवर आपण एक तवा ठेवून त्यात हे सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून घ्यायचे. याला थोड्या वेळ असं भाजून घ्यायचं. ओवा थोडा कमी टाकला तरी चालेल, पण लवंग थोडी जास्त. आता हे आपण इथे जे सर्व भाजून घेतले ते सर्व आपण मटेरियल आपण यात काढून घेतलं आणि त्याला आपण चांगलं कांडून घ्यायचं. आपण हा जो तेजपत्ता पाण्यात टाकलेला होता तो पण थोडा, आता हा गरम तावा आहे त्याच्यावर थोडंसं आपण हलकंसं असं, ओला असल्यामुळे तो कसा आहे जडायला त्रास जाईल, त्यामुळे थोडंसं आपण याला हलकंसं भाजून घेतलं. थोडं जास्त नाही, एकदम जे पाणी होतं ते हलकंसं शोकून घ्यायसाठी थोडं. हे भाजलं. आपण हे तेजपत्ते घेतले आणि आता आपण जो हा मसाला खूप बारीक काढून घेतला असा, हा आपण थोडासा असा याच्यावर टाकून घेऊ. थोडंसं बाकीचा हा उरलेला असाच राहू द्यायचा. ठीक आहे. याला काय करायचं, आता हा असा ठेवला, याच्यावरनं अजून एक घ्यायचा. 3 घेतले तेजपत्ते आणि हा असा ठेवला. असा करणं हा, मग हा असा याच्यावर हा रॅप करून टाकायचा. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, याचा असा रोल बनवून घ्यायचा. असा पूर्ण असा, हा असा राऊंड व्हायला तुम्हाला जो आपण ओलं केलं होतं त्याचसाठी हा राऊंड व्हायला इझी पडेल. ठीक आहे. त्यानंतर मग हा सूत घेतला, सुताने पूर्ण याला असा गुंडून टाकायचं. असं. ठीक आहे. एक साईड आपण त्याला थोडं छोटं ठेवायचं, एक साईड आपण त्याला थोडंसं मोठं ठेवायचं, कारण आपण इकडनं थोडं भरत जाऊ. आणि आता कसं करायचं त्यावेळी मी तुम्हाला समोर सांगतो. हे बिडीसारखं बनवलं, आपण तयार केलं. त्याला आता आपण जो याचा मोठा साईड आहे तो मोठा साईड आपण त्याला थोडंसं असं बाहेर ठेवू आणि जो छोटा साईड आहे तो त्यांच्या हातात देऊ. हा. आणि हे जे आहे ना, आपण जेव्हा तोंडात त्याच्या हातात देऊ तेव्हा ते कसं करायचं, थोडंसं स्टार्टिंगला आधी भरून घ्यायचं. थोडंसं आपण जे मटेरियल होतं आपल्याकडे हे भरलं आपण थोडंसं त्यात, आणि हे असं असं माचीस घेतली, असं झाडायचं आणि असं झाडता जोडायचं. असं आतमध्ये घ्यायचं. थोडा त्रास होईल, हेल्दी असते. 2-3 दिवस घ्यायचं आणि 2-3 दिवसात ठीक होऊन जातं. गळ्यातलं खरखर असते ते सर्व निघून जाते.